Morning to all of you. I, Professor B.H. Deshmukh, lecturer in Mechanical Engineering Department of Maratha Vidya Prasarak Samajas, Rajarshi Shahu Maharaj Polytechnic. In previous lecture, we have to start our third unit, steam and steam boiler. In previous lecture, we have to discuss the theory of producing steam, or how to generate the steam, or how to produce the steam. Okay, that how to water boils and evaporates at 100 degrees Celsius at atmospheric and steam will be generated. Also, we have to discuss the various types of steam, like as a wet steam, dry steam, and the superheated steam. Okay, now today we have to discuss on the steam boiler. Okay, the device which is used to create a steam by applying heat energy to water. मागील लेक्चरला आपण थर्ड युनिट स्टार्ट केलं होतं स्टीम अँड स्टीम बॉयलर रिलेटेड, आणि त्यामध्ये आपण डिस्कस केलं होतं की स्टीम एक्झॅक्टली कशी जनरेट होते. ओके, त्यासाठी किती टेम्परेचर प्रेशर वगैरे रिक्वायर्ड असतं. त्यासोबत तयार झालेली स्टीमचे कोणकोणते वेरियस टाईप्स असतात, म्हणजेच वेट स्टीम, ड्राय स्टीम किंवा सुपरहिटेड स्टीम. आज आपण ही स्टीम जनरेट करण्यासाठी किंवा क्रिएट करण्यासाठी जे काही डिव्हाइस यूज करतो, एनर्जीचा यूज करतो, त्या डिव्हाइसबद्दल डिस्कशन करणार आहोत. ओके, आपल्याला एक गोष्ट माहिती आहे की डिव्हाइस विच इज यूज टू क्रिएट द स्टीम बाय अप्लाइंग द हीट एनर्जी टू वॉटर, दॅट डिव्हाइस इज नोन ॲज अ स्टीम बॉयलर. आपल्याला ही गोष्ट माहिती आहे की स्टीम बॉयलर एक डिव्हाइस आहे, आणि ते डिव्हाइस वॉटरपासून स्टीमचं मध्ये कन्व्हर्जन करण्यासाठी काय केलं जातं, यूज केलं जातं. जनरली अ क्लोज्ड व्हेसल मेड अप ऑफ स्टील. जे काय बॉयलर असतं हे एक जनरली क्लोज व्हेसल असतं, आणि ते स्टीलपासून काय केलं जातं, बनवलं जातं. तुम्हाला स्क्रीनवरती बॉयलरचा एक फोटो दिसेल की ज्यामध्ये तुमच्या लक्षात येईल की बॉयलर एक्झॅक्टली जे काही इंडस्ट्रीमध्ये यूज केलं जातं ते एक्झॅक्टली कसं असतं. ओके, त्यानंतर आता आपण बघणार आहोत की क्लासिफिकेशन. पण एक्झॅक्टली बॉयलरमध्ये काय केलं जातं, जे काय वॉटर बॉयलरला सप्लाय केलं जातं, वॉटर बॉयलरला जे काही सप्लाय केलं जातं, तर बॉयलर काय काम करतं, फ्युएल कन्झ्युम करून त्या फ्युएलचा यूज काय करतं, ते हीट एनर्जी जनरेट करण्यासाठी करतं. फ्युएल यूज करून त्या फ्युएलचा यूज हीट एनर्जी जनरेट करण्यासाठी केलं जातं. बेसिकली बॉयलरमध्ये कोल, बगास यासारखं मटेरियल ॲज अ फ्युएल किंवा ऑइल यासारखं फ्युएल यासारखं फ्युएल म्हणून यूज केलं जातं, आणि त्यापासून ते बर्न करून हीट एनर्जी जनरेट केली जाते. ती हीट एनर्जी जे काही वॉटर आपण बॉयलरला सप्लाय केलं आहे त्या वॉटरला दिली जाते, आणि त्या वॉटरचं कशामध्ये कन्व्हर्जन होतं, स्टीममध्ये कन्व्हर्जन होतं. ओके, तर बॉयलर वेगवेगळ्या टाईपचे असतात. नाव वी हॅव टू सी द क्लासिफिकेशन ऑफ दी बॉयलर. फर्स्टली अकॉर्डिंग टू दी कंटेंट इन द बॉयलर. आता आपण बॉयलरचं क्लासिफिकेशन बघणार आहोत, आणि त्यामध्ये जो काय फर्स्ट पॉईंट आहे, अकॉर्डिंग टू दी कंटेंट इन द ट्यूब. जी काय ट्यूब्स असते बॉयलरमध्ये त्याच्यामध्ये एक्झॅक्टली काय कंटेंट असतं, त्यावरनं बॉयलरचा कोणता एक्झॅक्टली टाईप्स असतो हे आपण आज डिस्कस करणार आहोत. त्यामध्ये आहे फर्स्टली फायर ट्यूब बॉयलर, आणि सेकंड वन वॉटर ट्यूब बॉयलर. बॉयलरचं जेव्हा क्लासिफिकेशन डिस्कस केलं जातं त्यामध्ये बेसिकली हे दोन पॉईंट महत्त्वाचे असतात. फर्स्ट असतं फायर ट्यूब बॉयलर, आणि सेकंड असतं वॉटर ट्यूब बॉयलर. फायर ट्यूब बॉयलर म्हणजेच द फ्लेम अँड हॉट गॅसेस पासेस थ्रू द ट्यूब्स विच इज सराउंडेड बाय द वॉटर. ओके, या जे काय ट्यूब्स असतात वॉटर बॉयलरमध्ये यूज केले जातात, त्या ट्यूब्समध्ये काय असतात, फ्लेम अँड हॉट गॅसेस असतात. फ्लेम अँड हॉट गॅसेस असतात, आणि त्याच्या सराउंडेडला काय असतं, वॉटर असतं. याचं एक एक्झाम्पल सांगायचं तर आपल्या ग्रामीण भागामध्ये पाणी तापवण्यासाठी जो बंब यूज केला जातो, तो बऱ्याच जणांनी बघितलेला असेल. तो बंब एक याचंच एक्झाम्पल आहे. आपल्या लक्षात येईल की जो तांब्याचा बंब ग्रामीण भागात यूज केला जातो त्यामध्ये मध्ये एक ट्यूब्स असते किंवा पाईप असतो, आणि त्याच्या साईडला सराउंडिंगने काय केलं असतं, वॉटर कव्हर केलं असतं. काय केलं असतं, वॉटर कव्हर केलं असतं. आणि आपण त्यामध्ये लाकूड, बगास, वूड, कोल हे बर्न करतो, आणि त्यापासून जी काही हीट एनर्जी जनरेट होते ती हीट एनर्जी
त्या ट्यूब्सला किंवा त्या पाईपला साईडनं जे वॉटर सराउंडेड केलेलं आहे त्या वॉटरला दिली जाते आणि त्या वॉटरचं टेम्परेचर काय होतं, इन्क्रीज होतं. पण आपल्याला एक गोष्ट माहिती आहे, ही हीट जर आपण कंटिन्युअसली देतच राहिलो तर एक पर्टिक्युलर लेव्हलला काय होईल की ते वॉटर काय होईल, बॉईल व्हायला स्टार्ट होईल आणि त्याचं स्टीममध्ये कन्व्हर्जन होईल. सेम कन्सेप्ट या फायर ट्यूब बॉयलरमध्ये यूज केली जाते की ज्यामध्ये ट्यूब्समध्ये तुमचे फ्लेम्स, हॉट गॅसेस असतात आणि त्याच्या सराउंडेडला वॉटर असतात आणि फ्लेम्स आणि हॉट गॅसेस काय करतात, सराउंडेडला जे वॉटर आहे त्याला काय केलं जातं, हीट देतात. ओके, त्याचंच सेकंड टाईप आहे वॉटर ट्यूब बॉयलर. वॉटर इज कंटेंट इनसाइड द ट्यूब्स विच आर सराउंडेड बाय फ्लेम अँड हॉट गॅस. एक्झॅक्टली अपोजिट फायर ट्यूब बॉयलरच्या वॉटर ट्यूब बॉयलर वर्क करतं की जे काय ट्यूब्स आहे किंवा पाईप्स आहे त्या पाईप्समध्ये काय असतात, तुमचे वॉटर प्रेझेंट असतं आणि त्याला सराउंडेड काय असतं, हॉट गॅसेस असतात आणि ते हॉट गॅसेस ट्यूब्स किंवा पाईप्समध्ये प्रेझेंट असलेलं जे काय वॉटर आहे या वॉटरला काय देतं, हीट एनर्जी देत असतं आणि त्या वॉटरचं कशामध्ये कन्व्हर्जन केलं जातं, स्टीममध्ये कन्व्हर्जन केलं जातं. सेकंड वन विच इज अकॉर्डिंग टू दी पोझिशन ऑफ दी फर्नेस. एक्झॅक्टली जे काय फर्नेस बॉयलरमध्ये प्रेझेंट असतं ह्या फर्नेसची पोझिशन कशी त्याच्यावरनं बॉयलरचा टाईप्स कन्सिडर केला जातो. फर्स्ट वन इंटरनली फायर्ड बॉयलर अँड सेकंड वन एक्सटर्नली फायर बॉयलर. इन इंटरनली फायर बॉयलर फर्नेस इज लोकेटेड इनसाइड द बॉयलर शेल. जे काय फर्नेस आहे बॉयलर शेलच्या इंटरनल पार्टमध्ये प्रेझेंट असतं, इनसाइड द बॉयलरमध्ये ते काय असतं, प्रेझेंट असतं. त्याला काय म्हणतात की इंटरनल फायर बॉयलर, इंटरनल फायर बॉयलर. ओके, सेकंड वन विच इज एक्सटर्नली फायर बॉयलर. एक्सटर्नली फायर बॉयलर, external fire boiler means the furnace is arranged underneath a brickwork setting. Okay, these are the two types of boiler according to the position of the furnace. First one is internally fire boiler and the second one is external fire boiler. Third one according to the axis of the cell. जो काय सेलचा ॲक्सिस आहे त्याच्यावरनं काय केलं जातं, तुमच्या बॉयलरचं क्लासिफिकेशन डिसाईड केलं जातं. फर्स्ट वन इज अ व्हर्टिकल बॉयलर. Axis of shell is vertical and second is a horizontal boiler. Vertical boiler, axis of shell is vertical and second one is a horizontal boiler, axis of shell is horizontal. Okay, according to the application, utility boilers, large capacity steam generators used purely for electrical power generation. जे काही इलेक्ट्रिकल पॉवर जनरेशन किंवा थर्मल पॉवर प्लांटमध्ये यूज केले जातात त्याला आपण काय म्हणतो, युटिलिटी बॉयलर. त्याची कॅपॅसिटी काय असते, लार्ज असते, मोठ्या प्रमाणात त्याची कॅपॅसिटी असते. इंडस्ट्रियल बॉयलर, स्मॉल कॅपॅसिटी बॉयलर इंटेंडेड फॉर यूज इन द प्रोसेस इंडस्ट्री. जी काही इंडस्ट्री किंवा फॅक्टरीमध्ये यूज केले जातात याची कॅपॅसिटी कमी प्रमाणात असते आणि त्याला आपण काय म्हणतो, इंडस्ट्रियल फायर बॉयलर. म्हणजे जे काय ॲप्लिकेशन आहे त्यावरून बॉयलरचे दोन टाईप्स आहे. फर्स्ट वन इज अ युटिलिटी बॉयलर अँड सेकंड वन इज अ इंडस्ट्रियल बॉयलर. ओके, नाव द सिलेक्शन ऑफ स्टीम बॉयलर. स्टीम बॉयलर एखाद्या कंपनीमध्ये, फॅक्टरीमध्ये किंवा थर्मल पॉवर प्लांटमध्ये सिलेक्ट करत असताना कोणकोणते पॉईंट्स आपण कन्सिडर केले पाहिजे. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्हाला सांगायचं तर ज्यावेळेस आपण एखादी 2 व्हीलर किंवा 4 व्हीलर परचेस करायला जातो किंवा घेण्यासाठी जातो तर कोणकोणते पॉईंट्स आपण कन्सिडर करून ती काय करतो, व्हेकल आपण काय करतो, सिलेक्ट करतो. फॉर एक्झाम्पल समजा आपण 2 व्हीलर सिलेक्ट करायला गेलो, घेण्यासाठी गेलो तर त्यासाठी कोणकोणते पॉईंट्स बेसिकली आपण डिस्कस करतो किंवा कन्सिडर करून ती 2 व्हीलर काय करत असतो, परचेस करत असतो. मग ज्यामध्ये काय असतं की समजा 2 व्हीलरची किंमत कोणती आहे, किंमत किती आहे, ती 2 व्हीलर कोणत्या कंपनीची, तिचं CC किती CCचं इंजिन आहे त्या 2 व्हीलरचं. ओके, ती 2 व्हीलर मायलेज किती देते. ओके, त्या 2 व्हीलरचं सस्पेन्शन सिस्टीम कशी आहे, मेंटेनन्स कसं असतात, ह्या गोष्टी कन्सिडर करून आपण काय करत असतो, 2 व्हीलर काय करत असतो, परचेस करत असतो. करेक्ट. त्याच पद्धतीने ज्यावेळेस आपण एखादं स्टीम बॉयलर एखाद्या कंपनीमध्ये किंवा फॅक्टरीमध्ये परचेस करायचा असेल किंवा घेण्याचं असेल किंवा चूज करायचं असेल तर त्यावेळेस आपण कोणकोणते सिलेक्शनचे पॉईंट काय करत असतो, कन्सिडर करत असतो. हे आपल्याला या ठिकाणी द सिलेक्शन ऑफ टाईप अँड साईज ऑफ स्टीम बॉयलर डिपेंड अपॉन द फॉलोइंग फॅक्टर्स. कोणकोणते फॅक्टर्स आपण कन्सिडर करणार आहोत. ओके, ज्यामध्ये फर्स्ट आहे द पॉवर रिक्वायर्ड अँड द वर्किंग प्रेशर. जे काय बॉयलर आपण चूज करणार त्यासाठी एक्झॅक्टली किती पॉवर रिक्वायर्ड असते, किती पॉवरच्या रिक्वायरमेंटवरती बॉयलर रन होतो हे आपल्याला कन्सिडर करायचं आहे. त्यानंतर त्या बॉयलरचं वर्किंग प्रेशर किती, कारण आपल्याला स्टीम जनरेशनसाठी वर्किंग प्रेशर एक इम्पॉर्टंट पार्ट असतो. ओके,
त्या बॉयलरचं वर्किंग प्रेशर. त्यावरनं पण बॉयलरचे टाईप्स ठरत असतात की वर्किंग प्रेशर किती वर्किंग प्रेशरमध्ये स्टीम जनरेट करतं. ओके, हा पॉईंट एक महत्त्वाचा असतो की पॉवर रिक्वायर्ड अँड दी वर्किंग प्रेशर. सेकंड, द रेट ॲट विच स्टीम इज टू बी जनरेटेड. द रेट ॲट विच स्टीम इज टू बी जनरेटेड. जी काय स्टीम जनरेट होणार आहे तिचा रेट ॲट विच स्टीम इज टू बी जनरेटेड म्हणजे काय की जी काय स्टीम जनरेट होते ती किती कॅपॅसिटीनं होते, किती अमाऊंटमध्ये होते. ओके, किती वॉटर सप्लाय केल्यानंतर किती स्टीम जनरेट होते, एखाद्या पर्टिक्युलर टायमिंगमध्ये किती स्टीम काय होते जनरेट होते, याचा रेट आपण त्या ठिकाणी काय केला जातो, चेक केला जातो. ओके, त्यानंतर थर्ड आहे द जिओग्राफिकल पोझिशन ऑफ द पॉवर हाऊस. ज्या ठिकाणी पॉवर हाऊस आहे त्याची ग्राफिकल पोझिशन आपण काय केली जाते, चेक केली जाते की त्या ठिकाणी कोणत्या टाईपचा बॉयलर एक्झॅक्टली काय असे सुटेबल असे. नेक्स्ट फोर्थ, द फ्युएल अँड वॉटर अवेलेबिलिटी. ज्या ठिकाणी तुम्ही बॉयलर इन्स्टॉल करणार आहात ज्या फॅक्टरीमध्ये किंवा पॉवर प्लॅन्टमध्ये, त्या ठिकाणी एक्झॅक्टली फ्युएल कोणत्या प्रकारचं अवेलेबल आहे. बिकॉज त्या फ्युएलवरती त्या बॉयलरची वर्किंग डिपेंडंट असते. एक्झॅक्टली कोणत्या टाईपचं, जसं आपण डिस्कशन केलं की फ्युएल काय काय यूज करू शकता, तर तुम्ही बगास यूज करू शकतात, कोल यूज करू शकतात, ऑइल यूज करू शकतात. तर त्या ठिकाणी एक्झॅक्टली कोणत्या टाईपचं काय फ्युएल अवेलेबल आहे यावरनं अवेलेबिलिटी आहे त्याच्यावरनं त्या बॉयलरचं सिलेक्शन ठरत असतं. त्यानंतर असतं वॉटर. एक्झॅक्टली जे काय वॉटर आहे ते कोणत्या प्रकारचं आहे. आता आपण बऱ्याच ठिकाणी बघितलं असतं की समुद्रकिनारी थर्मल पॉवर प्लॅन्ट असतात, मग ते वॉटर तुम्ही यूज करू शकतात का, किंवा स्टीममध्ये कन्व्हर्जन करण्यासाठी त्या ठिकाणी कोणतं वॉटर सुटेबल असतात, कोणत्या तलाव किंवा धरणातून ते पाणी आणलेलं आहे, ह्या गोष्टी डिस्कस करून किंवा चेक करून व्हेरीफाय करून त्या ठिकाणची बॉयलरचं कन्सिडर केलं जातं. ओके, त्यानंतर द टाईप ऑफ फ्युएल टू बी यूज. कोणत्या टाईपचं एक्झॅक्टली फ्युएल त्या ठिकाणी यूज करणार आहोत. त्यानंतर द प्रोबेबल परमनन्सी ऑफ द स्टेशन. जे काय स्टेशन आहे ज्या ठिकाणी बॉयलर इन्स्टॉल केलं जातं त्याची परमनन्सी त्या ठिकाणी काय केली जाते, प्रॉबिलिटी काय केली जाते, चेक केली जाते. आणि लास्ट असतं द प्रोबेबल लोड फॅक्टर. ओके, किती एक्झॅक्टली लोड त्या ठिकाणी असणारी यावरनं काय केलं जातं, ते बॉयलर काय केलं जातं, सिलेक्ट केलं जातं. ओके, असे पॉईंट या ठिकाणी आपण बघितलेले आहेत. तर आज आपण काय काय बघितलं, तर फर्स्टली आपण बघितलं की जे काय स्टीम बॉयलर आहे, स्टीम बॉयलर म्हणजे काय. ओके, अ डिव्हाइस यूज टू क्रिएट अ स्टीम बाय अप्लाइंग हीट एनर्जी टू वॉटर. एक बॉयलर एक डिव्हाइस आहे जे काय करतं, वॉटरला हीट देतं आणि त्याचं कशात करतं, स्टीममध्ये कन्व्हर्जन करतं. जनरली अ क्लोज्ड वेसल मेड अप ऑफ स्टील. क्लोज वेसल पण स्टीलपासून हे बनवलेलं असतं. त्यानंतर त्याचं क्लासिफिकेशन आहे अकॉर्डिंग टू द कंटेंट इन द ट्यूब. त्यानं फायर ट्यूब बॉयलर अँड वॉटर ट्यूब बॉयलर असे दोन टाईप्स आपण बघितले की ट्यूबमध्ये एक्झॅक्टली काय फायर प्रेझेंट आहे की वॉटर प्रेझेंट आहे. त्यानंतर अकॉर्डिंग टू द पोझिशन ऑफ द फर्नेस. ओके, अकॉर्डिंग टू द पोझिशन ऑफ द फर्नेसची पोझिशन कशी आहे. ओके, मग ते इंटरनली फायर बॉयलर आणि एक्सटर्नली फायर बॉयलर हे आपण बघितलं. तर थर्ड क्लासिफिकेशन बघितलं अकॉर्डिंग टू द ॲक्सिस ऑफ द शेल. बॉयलरचा जो काय शेल आहे त्याचा ॲक्सिस आपण बघितला व्हर्टिकल आहे की होरिझॉन्टल आहे. ओके, अकॉर्डिंग टू द ॲप्लिकेशन एक्झॅक्टली जो काय बॉयलर आहे तो कोणत्या ठिकाणी काय केलं जातं आहे, यूज केलं जातं. युटिलिटी बॉयलर, लार्ज कॅपॅसिटी स्टीम जनरेटर्स यूज्ड प्युअरली फॉर इलेक्ट्रिकल पॉवर जनरेशन. अँड सेकंड इंडस्ट्रियल बॉयलर, एक्झॅक्टली इंडस्ट्रीत कुठे यूज करणार ते. त्यानंतर आपण बघितलं स्टीम बॉयलर सिलेक्ट करत असताना कोणकोणते पॉईंट्स आपण काय केले जातात, कन्सिडर केले जातात, हे त्या ठिकाणी आपण बघितलेलं आहे. ओके, तर एवढा पार्ट आपण बघितलेला आहे. उरलेला आपण